अपेंडिक्सचं ऑपरेशन तसं दुर्बिणीचं जर आपण पाहायला गेलं तर हॉस्पिटलमध्ये आपल्याला जास्तीत जास्त 2-3 दिवस राहायला लागू शकतं. परंतु जर आपण वेळीच या अवयवाकडे लक्ष दिलं नाही आणि जर का त्याचा त्रास जास्ती प्रमाणात वाढत राहिला तर एक दिवशी अपेंडिक्सच्या आतलं प्रेशर वाढून त्यात जंतुदोष जास्त प्रमाणात वाढून ते फुटतं, एका ठिकाणी त्याला परफोरेशन होतं आणि मग तिकडून पू हा पूर्ण पोटामध्ये पसरतो. हा जो पू आहे हा पोटातून आपल्या रक्तामध्ये पसरतो आणि मग रक्तामध्ये जंतुदोष पसरल्यानंतर अतिशय सिरियस कंडिशन या रुग्णाची होऊ शकते. तर जे ऑपरेशन 2-3 दिवसामध्ये रुग्ण बरं होऊन घरी जाण्यासारखं असतं, हे कॉम्प्लिकेशन झाल्यामुळं मात्र पेशंट या ऑपरेशनमध्ये कधी कधी दगावूसुद्धा शकतो. तर इतकं कॉम्प्लिकेशन न होता जर का आपण वेळीच उपचार करून घेतले, ज्या वेळेला आपल्याला पोटामध्ये दुखते त्याच वेळेला वेळीच डॉक्टरना दाखवून आपण जर का त्याचे इलाज करून घेतले. जसं की 2 प्रकारचा अपेंडिक्सचा त्रास असतो, ज्याला रिकरंट अपेंडिक्स म्हणतात, की ज्याचं तुम्ही 1-15 दिवसांनी किंवा 1 महिन्यानी अंतराने ऑपरेशन केलं तरी चालू शकतं. पण ॲक्यूट अपेंडिक्स ज्याला म्हणतात, की ज्याच्यामध्ये अन्न कण अपेंडिक्समध्ये अडकलेले असतात आणि अपेंडिक्स हे फुगलेलं असतं, अशा वेळेला अपेंडिक्स फुटण्याची शक्यता जास्त असते. आणि अशा पेशंट्समध्ये ज्याला आपण एक्स्ट्रीम एज म्हणतो, म्हणजे अगदी लहान मुलं आणि अगदी वयोवृद्ध माणसं, की जिकडं जी लक्षणं जी दिसायला पाहिजेत ती दिसत नाहीत, जी क्लासिक लक्षणं असतात त्या आजाराची ती दिसत नाहीत, अशा रुग्णांमध्ये अपेंडिक्स फुटण्याचं प्रमाण जास्त असतं. तसंच काही रुग्णांना डायबिटीस असतो, जिथं आजाराची क्लासिक लक्षणं दिसत नाहीत, किंवा काही रुग्णांमध्ये प्रतिकारशक्ती कमी झालेली असते, तर अशा रुग्णांमध्ये जी रेग्युलर लक्षणं दिसायला पाहिजेत ती दिसत नसल्यामुळे अपेंडिक्स फुटण्याचं प्रमाण या रुग्णांमध्ये जास्त असतं. तर कॉम्प्लिकेशन्स होऊन हा आजार बळावू शकतो आणि अगदी जीवघेणासुद्धा ठरू शकतो. तर वेळीच उपचार केले तर आपण आपला जीव निश्चितच वाचवू शकतो. इव्हन अपेंडिक्स जरी पोटामध्ये फुटलेलं असलं तरीसुद्धा 95% पेशंटमध्ये हे ऑपरेशन दुर्बिणीचं होऊ शकतं. म्हणजे पूर्वी अपेंडिक्स फुटल्यानंतर पोटावरती मधोमध छेद घेऊन मोठं ऑपरेशन करावं लागायचं, ज्याला आम्ही लॅप्रोटॉमी म्हणायचो, तेच ऑपरेशन आता दुर्बिणीच्या एका छेदामधून सुद्धा होऊ शकतं आणि चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या करता येतं.